Hello students, welcome to my educational channel Gravity Tech. In today's video, you will learn the next part of financial planning chapter of class 10. The first part is already been covered in the last video, that is practice set 4.1. If you like the video, please share it with the other students as well so that other students will also get benefit of this. And subscribe to the channel to get updates about the new videos. 10वीच्या सर्व विद्यार्थ्यांचे माझ्या एज्युकेशनल चॅनल ग्रॅव्हिटी टेक मध्ये स्वागत आहे. मागच्या व्हिडिओत आपण फायनान्शियल प्लॅनिंग ह्या चॅप्टरचा पहिला भाग बघितला, प्रॅक्टिस 4.1 पर्यंत कंप्लीट सोल्युशन सहित आणि कन्सेप्ट पकडून. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच फायनान्शियल प्लॅनिंग ह्या चॅप्टरचा नेक्स्ट पार्ट बघणार आहोत आणि 4.2 हा प्रॅक्टिस सेट कव्हर करून नेक्स्ट व्हिडिओमध्ये 4.3 अशा प्रकारे आपण कव्हर करणार आहोत. व्हिडिओ आवडला तर नक्कीच बाकीच्या विद्यार्थ्यांसोबत शेअर करा, तसेच वेगवेगळ्या ग्रुप्सवर किंवा सोशल मीडियावर शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थी याचा लाभ घेतील. आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओज जे मी टाकणार आहे त्या सगळ्या व्हिडिओचे अपडेट्स मिळत राहतील. ओके, नाव मागच्या व्हिडिओत आपण बघितलं की जीएसटी काय असतं, जीएसटीचं इंट्रोडक्शन बघितलं, जीएसटीचा टॅक्स कॉम्पिटिशन काय असतं, राईट, जीएसटी च्यावरती आयटीसी काय असतो, करेक्ट. आयटीसी नाही बघितलं आपण, पण टॅक्स कॉम्पिटिशन कसं असतं ते बघितलं, राईट. नाव ह्या व्हिडिओमध्ये पर्टिक्युलर आपण हे बघणार आहोत की जीएसटी ही कोणाला किती आणि कशा प्रकारे पे केली जाते, पे करावी लागते आणि सरकारला ती कोणकोणत्या टप्प्यात पोहोचते. आधीचा जो टॅक्स होता, डायरेक्ट ज्यावेळेस वस्तू विकली जायची त्यावेळेस ऍक्च्युली टॅक्स हा सरकारपर्यंत पोहोचायचा, पण आता तसं नाहीये. वस्तू शेवटी एंड कस्टमर पर्यंत विकली जरी नाही गेली तरी जी व्यक्ती होलसेलर किंवा रिटेलर कोणी जर ती गोष्ट घेत असेल, राईट, विकत घेत असेल, तर त्या पर्टिक्युलर गोष्टीसाठी, त्या सुविधेसाठी त्याला आधीच टॅक्स पे करायचा आहे. नाव तो कसा आपण ते बघणार आहोत. त्या कन्सेप्टचं नाव आहे जीएसटी इन ट्रेडिंग चेन. ओके, सो दिस इज व्हॉट इट इज, जीएसटी इन ट्रेडिंग चेन. नाव इनपुट टॅक्स क्रेडिट हे आपण बघणार आहोत, तुम्हाला कळेलच पुढे. आउटपुट टॅक्स काय असतो, त्या तीन गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ओके, सो जीएसटी इन ट्रेडिंग चेन. आता काय होतंय हे बघा. ज्या वेळेस तुम्ही लेट्स से की तुम्ही दुकानातनं एक चॉकलेट विकत घेतलं, करेक्ट. तुम्ही एका गावात राहतात किंवा एका तुमच्या एरियामधल्या एका दुकानातनं तुम्ही काय घेतलं, चॉकलेट विकत घेतलं. चॉकलेट आहे 100 रुपयाचं. म्हणजेच काय, तुम्ही इथे उभे आहात, तुम्ही म्हणजे काय, कस्टमर आहे की नाही. तुम्ही तुमच्या गावातील किंवा तुमच्या एरियातल्या दुकानावरनं एकच चॉकलेट विकत घेतलंय. ज्याच्याकडनं विकत घेतलं तो रिटेलर, आणि त्या रिटेलरने तालुका प्लेस किंवा जिथून पण माल विकत आणला असेल, कारण तो काही एक चॉकलेट आणणार नाही, तो मे बी 500, 1000, 2000 अशा नंबर ऑफ चॉकलेट्स आहेत ती आणेल आणि त्याच्यातून आपल्याला एखादं चॉकलेट आपण विकत घेऊ. मग तो रिटेलर म्हणजे आपल्या गावातील दुकानदार हा कोणाकडनं आणतो माल, हा होलसेलर किंवा डिस्ट्रीब्युटर कडनं आणतो, बरोबर. आता होलसेलर आणि डिस्ट्रीब्युटर जो असतो त्याला कुणीकडनं माल येतो, जो ती गोष्ट तयार करतो. म्हणजे थोडक्यात तुम्ही जी चॉकलेट विकत घेतली ती चॉकलेट आधी चॉकलेटवाल्या कंपनीने बनवली, बरोबर. समजा ती बनवली 50 रुपयाला, है की नाही, एक चॉकलेट बनवली 50 रुपयाला. जेव्हा तो होलसेलरला विकतो, तो होलसेलर ह्या 50 रुपयाच्या ह्याच्यात विकतो. समजा होलसेलरने 200 चॉकलेट्स विकत घेतल्या. किती चॉकलेट्स विकत घेतल्या, 200. म्हणजे 50 प्रमाणे 200 चॉकलेट्स, थोडक्यात त्याला 10,000 रुपये द्यावे लागतील, करेक्ट. म्हणजे 50 चॉकलेट्स, एक सॉरी 200 चॉकलेट्स आणि एक चॉकलेट 50 प्रमाणे हा त्याला 10,000 रुपये देईल. पण आता पण त्याने चॉकलेट्स विकल्या का, पुढे नाही विकल्या, पण तरीही त्याला ही जी अमाऊंट आहे याच्यावरती त्याला जीएसटी द्यावा लागेल. ओके. पण आधी कसं होतं,
आधी वेगळं होतं की आधी डायरेक्ट ज्यावेळेस गोष्ट विकली जाते त्यावेळेस टॅक्स द्यावा लागायचा, पण नाही, आता तसं नाही. मग होलसेलर कडनं काय होतंय की मग रिटेलर विकत घेतो. करेक्ट. आता होलसेलरने आणल्या 200 चॉकलेट्स. करेक्ट. पण रिटेलर मे बी, आता समजा हे तालुका प्लेस आहे. आता ह्या तालुक्यात 10 गावं असतील, 1 2 3 4 असे 10 गावं असतील, राईट. मग 10 गावांचे वेगळे वेगळे रिटेलर्स दुकानदार असतील, जे होलसेलर कडे येतील आणि म्हणतील की बाबांनो, मला एक काम करा तुम्ही. कोणी म्हणेल मला 10 चॉकलेट्स विकत घ्यायचे आहेत, कोणी म्हणेल 15, कोणी अशा अशा प्रकारे 200 चॉकलेट्स तो प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे विकून देईल. मग हा, आता तुमच्या गावातल्या रिटेलरकडे त्याने 50, समजा 50 चॉकलेट्स आणल्या, 50 चॉकलेट म्हणजे त्याने आता हा इथून 50 प्रमाणे विकत घेतल्या, हा काही इकडे 50 प्रमाणे विकणार नाही. ऑब्विस हा विकताना काय थोडा जास्त विकेल, म्हणजे 60 प्रमाणे. रिटेलरला होलसेलरने कितीचा भाव लागला? 60चा. म्हणजे थोडक्यात याला जो प्रॉफिट होईल त्या प्रॉफिटवरती याला जीएसटी पे करावा लागतो. ओके. नंतर रिटेलर कडनं आपण विकत घेतो, मग आपण मात्र पे करताना पूर्ण जीएसटी पे करतो. ओके. आणि याच्यातला बाकीचा जीएसटी तो तिकडे पे करतो. ओके. म्हणजे थोडक्यात ही जी चेन आहे, चेन म्हणजे काय, साखळी. ही साखळी कशी आहे? मॅन्युफॅक्चरर जो उत्पादन करतो एखाद्या गोष्टीचं, राईट. नंतर ती गोष्ट येते होलसेलर किंवा डिस्ट्रीब्युटरकडे हजारोंच्या किंवा लाखोच्या संख्येत. होलसेलर किंवा डिस्ट्रीब्युटर कुठे जातो? रिटेलरला देतो. रिटेलर म्हणजे आपल्या एरियातले दुकानं किंवा पर्टिक्युलर शॉप्स, राईट, जे एक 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 गोष्ट सुद्धा विकतात. नंतर तिथून ऍक्च्युली एंड कस्टमर म्हणजे आपण जे शेवटचे कस्टमर असतो ते विकत घेत. अशा प्रकारची साखळी असते. मग याच्यात होलसेलर काही जीएसटी पे करतो, रिटेलर काही जीएसटी पे करतो, मात्र कस्टमर पूर्ण पे करतो. आता ते कसं आपण एखाद्या एक्झाम्पलने बघूया. ओके. आता बघा, इथे आपण एक एक्झाम्पल घेतलंय. ओके. आता मे बी तुम्हाला पूर्ण एक्झाम्पल येतंय नाही येतंय माहित नाही, बट सी इथे सो एक्झाम्पल इज बेसिकली, suppose a manufacturer of watch has sold a watch for 200. एका घड्याळ बनवणारी कंपनी आहे, त्या कंपनीने जे एक घड्याळ आहे ते 200 रुपयाला विकलं. करेक्ट. इन्क्लुडिंग प्रॉफिट, त्यांचा जो प्रॉफिट असेल तो. कोणाला विकलं? होलसेलरला विकलं. म्हणजे मॅन्युफॅक्चररने होलसेलरला 200 रुपयाला घड्याळ विकलं. मग होलसेलरने तेच वॉच रिटेलरला 300 रुपयात विकलं, 300 मध्ये विकलं, राईट. सो रिटेलर, होलसेलर सोल्ड दॅट वॉच टू 300, राईट, फॉर 300 टू रिटेलर. नंतर रिटेलरने काय केलं? ऍक्च्युअल कस्टमरला ते विकलं 400 रुपीज मध्ये. ओके. नाव द रेट ऑफ जीएसटी चार्ज इज 12%. 12%ने प्रत्येक स्टेजला जीएसटी द्यावा लागला. देन हाऊ each trader will pay the GST tax is input credit stage transaction. कसं आहे ते इथे आपण बघूया. म्हणजेच काय की थोडक्यात आपण कोणता सिनेरिओ घेतला की एक घड्याळ बनवणारी कंपनी आहे, तिने एक घड्याळ बनवलं, ते घड्याळ तिने होलसेलरला 200 रुपयात विकलं कंपनीने. होलसेलरने तेच घड्याळ पुढे 300ला विकलं, म्हणजे 100 रुपयाचा तो स्वतःचा नफा काढला. तेच घड्याळ सॉरी, सो कंपनीने होलसेलरला 200ला विकलं, होलसेलरने रिटेलरला 300ला विकलं आणि रिटेलरने कस्टमरला 400ला विकलं, राईट. आणि प्रत्येक याच्यात स्टेजमध्ये कितीचा जीएसटी होता? 12%चा. मग आपण तो बघूया कसा असेल, राईट. सो बघा, आता मॅन्युफॅक्चरर आला. सगळ्यात आधी मॅन्युफॅक्चरर म्हणजे काय? जो बनवतोय, ज्याने घड्याळ बनवली, त्याने होलसेलरला विकली कितीमध्ये? 200 मध्ये. ओके. मग इथे जो काही व्यवहार झाला, ह्या व्यवहाराचा जीएसटी सरकारला गेला पाहिजे. मग सरकारला याच्यावरती जीएसटी जाईल 200 वरती. 200 वरती किती टक्के जीएसटी आहे? 12% जीएसटी. मग 12% जीएसटी कसा जाईल? सी, म्हणजे मग होलसेलर काय करेल?
मॅन्युफॅक्चररला पे करेल. किती? फक्त 200 नाही पे करणार. होलसेलर मॅन्युफॅक्चररला किती पे करेल? 224. 224 का? कारण 12% काय त्याच्यावरती जीएसटी आहे. हा, आणि मग मॅन्युफॅक्चरर काय करेल? ही जी जीएसटी त्याला आली होलसेलर कडनं टॅक्स, हा टॅक्स तो सरकारला पे करून टाकेल. सो मॅन्युफॅक्चरर फक्त बेसिक किंमत घेईल होलसेलर कडनं 200 रुपयाची, परंतु होलसेलरने जो जीएसटी त्याला दिलाय तो जीएसटी तो सरकारला पे करेल. ओके, ही झाली पहिली स्टेप. आता त्यांनी दुसरं म्हटलंय की होलसेलरने ती वॉच कोणाला दिली? रिटेलरला. किती मध्ये? 300 मध्ये. होलसेलरने रिटेलरला रिटेलरला 300 रुपीज मध्ये ती वॉच विकली. आता ज्यावेळेस होलसेलरने रिटेलरला 300 मध्ये वॉच विकली, तेव्हा इथे पण 12% जीएसटी लागला. इथे पण किती लागणार आहे? 12, म्हणजे 12% जीएसटी लागेल. मग 300च्या 12% किती आला? 36 रुपीज. म्हणजे रिटेलर ने होलसेलरला किती जीएसटी पे केला? 36 रुपीज. करेक्ट. आता बघा, होलसेलरला जरी 36 रुपीज आलाय तरी होलसेलरने इकडे 24 रुपीज ऑलरेडी पे केलेत. करेक्ट, ऑलरेडी पे केलेत. मग हा जो 36 येतो त्याच्यातनं तो ऑलरेडी 24 पे केले ते मायनस करून घेतो आणि वरती देताना फक्त 12 रुपीज पे करतो. मग हे जे 24 रुपीज त्यांनी पे केलेत परचेसच्या वेळेस त्याला म्हणतात इनपुट क्रेडिट टॅक्स. म्हणजेच काय? ज्या वेळेस होलसेलर किंवा रिटेलर हा एखादी गोष्ट विकत घेतो आणि विकत घेताना जो टॅक्स पे करतो त्याला म्हणतात इनपुट क्रेडिट टॅक्स. आणि बघा, आता होलसेलर किंवा रिटेलर एक तर गोष्ट विकत घेईल, एक तर विकेल. विकत घेतानाचा टॅक्स इनपुट टॅक्स क्रेडिट, दॅट इज आयटीसी, आणि विकतानाचा टॅक्स त्याला म्हणतात आउटपुट टॅक्स. आता इथे बघा, इनपुट टॅक्स किती आहे? 24. इनपुट टॅक्स क्रेडिट इज 24 आणि आउटपुट टॅक्स किती आहे? 36. म्हणून होलसेलरला जो जीएसटी पे करावा लागणार आहे, पेएबल जीएसटी इज व्हॉट? 36 मायनस 24. ओके. आता बघा, सो रिटेलरकडे आली गोष्ट. आता रिटेलरने काय केलं? रिटेलर सोल्ड दॅट टू द कस्टमर फॉर 400 रुपीज. ही झाली दुसरी स्टेप. रिटेलरने आता कस्टमरला विकली ती किती मध्ये? 400 मध्ये. जर ती 400 मध्ये विकली तर आता कस्टमर पे करताना किती जीएसटी पे करेल? 400 वर. 400 वर किती पर्सेंट? 12%. 12% म्हणजे किती? 48 रुपीज. मग कस्टमर ऍक्च्युली पे करताना 400 ने पे करत, 448 रुपीज पे करतो. आणि 448 रुपीज पे केल्यावर ते 48 कोणाकडे येतात? रिटेलरकडे. मग हा जीएसटी झाला. परंतु रिटेलरने ऑलरेडी 36 रुपीज पे केलेले आहेत. मग रिटेलरला जेव्हा 48 येतात, त्याने 36 पे केलेत, म्हणजे रिटेलरचा इन्कम टॅक्स क्रेडिट काय आहे? 36. रिटेलरचा आउटपुट टॅक्स काय आहे? 48. मग ऍक्च्युली त्याला किती जीएसटी पे करायचा सरकारला? जीएसटी पेएबल 48 मायनस 36. हे बघा, म्हणजे जर आपण व्यवस्थित विचार केला, होलसेलरने जो टॅक्स पे केला होता तो त्याला रिटेलर कडनं रिकव्हर होतो. रिटेलरने जो पे केला होता तो त्याला कस्टमर कडनं रिकव्हर होतो. म्हणजे थोडक्यात, आणि मॅन्युफॅक्चरर काही टॅक्स पेच करत नाही, कारण मॅन्युफॅक्चर जो पे करतो तो कोणा करणार? तो होलसेलर. म्हणजे ह्या सगळ्या साखळीत शेवटी फक्त पूर्ण टॅक्स कोणाला पे करावा लागतो? कस्टमरला पे करावा लागतो. मग टोटल जीएसटी किती पे केली गेली? 24 रुपीज, 12 रुपीज आणि 12 रुपीज, 48 रुपीज पे केले गेले. कोणाला? सरकारला. राईट. ही झाली तिसरी स्टेज. बघा, म्हणजे थोडक्यात टोटल जीएसटी किती पे केली आपण? 48 रुपीज. त्याच्यातनं सीजीएसटी, सेंट्रल गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स किती राहील? 24 रुपीज. आणि स्टेट गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स किती राहणार आहे? 24 रुपीज. मग अशा प्रकारे ही सगळी जीएसटीची साखळी चालते. This is how GST charged and paid to the government. Manufacturer sold to the wholesaler. Wholesaler gives pays a GST on the amount for which he has purchased the things from manufacturer, and then whatever the GST is received by manufacturer, it basically sent back to, or paid to government, right? And then retailer, basically wholesaler sells out the stuff to retailer, right? Then retailer pays the tax on the value he purchased
But for the wholesaler, the tax which he received from retailer is output tax. This is called as a output tax. And the tax which he already paid at the time of purchase is called as a input tax. So actually the tax he is going to pay is what? Output tax minus input tax. That's what 36 minus 24 is what? 12. Right? Now the same thing, then the retailer it for the uh, pays it for some other value, right, to the customer. Then customer pays the GST on the final value. But for retailer, this is output tax and the input tax is this. So retailer will basically pay the GST output tax minus input tax, that is 12. Okay. So this is how the things work in a GST world. आता बघा, मग ही जी इनव्हॉइस आहे, दिस इनव्हॉइस इज बेसिकली फॉर बी टू बी, म्हणजे काय, बिझनेस टू बिझनेस. मग ही कोणाची? मॅन्युफॅक्चररची इनव्हॉइस. मॅन्युफॅक्चररने काय केलं, प्राइसची वॉच आहे 200, त्याच्यावरती आणि सेंट्रल जीएसटी लावला 6% आणि एसजीएसटी लावला 6%, दॅट इज 24. म्हणजे टोटल 224 रुपीज कोणी पे केले? होलसेलरने पे केले. कोणाला? मॅन्युफॅक्चररला. ओके. नंतर पुढची इनव्हॉइस बनेल होलसेलर कडनं रिटेलरसाठी, राईट. ती पण अगेन बिझनेस टू बिझनेस. ही पण व्यक्ती बिझनेस करते, ही पण व्यक्ती बिझनेस करते, ही पण व्यक्ती बिझनेस करते, ही काही बिझनेस करत नाही. दिस पर्सन इज बेसिकली कस्टमर. सो द वॉच जी टी 300 आहे, 300 वरती आता 12%. बघा इथे 200 वरती 12% होता, आता 300 वर 12%. सो 18 दॅट इज 336. म्हणजे रिटेलर होलसेलरला पे करताना 336 पे करतो. आता त्याच्या पुढची जी इनव्हॉइस असेल ती आहे इनव्हॉइस ऑफ रिटेलर, याच्याकडनं घेतलेलं. आता ही झाली बी टू सी. बी टू सी म्हणजे काय? बिझनेस टू कन्झ्युमर और बिझनेस टू कस्टमर. मग ह्या वेळेस ऍक्च्युअली ती वॉचची प्राइस किती झाली? 400 झाली. मग तो 6% जीएसटी आणि एसजीएसटी पे करतो. सो दॅट विल बिकम दॅट इज बेसिकली बिकम्स 48 रुपीज, राईट. सो 448 रुपीज कस्टमर पे करतो. आता याच्यातला कन्सेप्ट लक्षात ठेवा. ज्या वेळेस होलसेलर किंवा रिटेलर ही गोष्ट विकत घेतात, त्यावेळेस जो टॅक्स पे केला जातो त्याला म्हणतात इनपुट टॅक्स क्रेडिट. आणि ज्यावेळेस विकतात, राईट, त्यावेळेस जो टॅक्स त्यांना मिळतो त्याला म्हणतात आउटपुट टॅक्स. आणि होलसेलर किंवा जी रिटेलर जो टॅक्स पे करणार असतात त्याला म्हणतात जीएसटी पेएबल. आणि जीएसटी पेएबल कसा असतो? आउटपुट टॅक्स मायनस इनपुट टॅक्स. रिमेंबर, इझी. I hope you got an idea, right, what it is. Let's look at the next slide. Okay. मग हे आपण ऑलरेडी बघितलंय, पण तुम्हाला परत सांगतोय. आता मागच्या स्लाइड मध्ये सांगितलं, राईट. जीएसटी इज लेव्हिड अँड कलेक्टेड ॲट एव्हरी स्टेज ऑफ ट्रेडिंग फ्रॉम द मॅन्युफॅक्चरर टू कन्झ्युमर. मॅन्युफॅक्चरर टू कन्झ्युमर पर्यंत जी, म्हणजे एखादी गोष्ट जी फॅक्टरीत बनते तिथून तर ती एंड कस्टमर पर्यंत जोपर्यंत जात नाही तोपर्यंत प्रत्येक स्टेजला जीएसटी म्हणजे टॅक्स, गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स कलेक्ट केला जातो सरकारकडनं. ओके. When trader pays GST at a time of purchase, it is called as a input tax. बघा, इनपुट टॅक्स म्हणजे काय, की जी जीएसटी ऍट द टाइम ऑफ परचेस म्हणजे विकत घेताना पे केली जाते त्याला म्हणतात इनपुट टॅक्स क्रेडिट. अँड ही कलेक्ट्स जीएसटी ऍट द टाइम ऑफ सेल विच इज कॉल्ड एज आउटपुट टॅक्स. म्हणजे ज्यावेळेस विकतो त्यावेळेस जो टॅक्स त्याला मिळतो समोरच्याकडनं त्याला म्हणतात आउटपुट टॅक्स. So at the time of paying GST to the government, a trader deducts the input tax from the output tax and pays the remaining tax. तेच मी तर सांगितलं तुम्हाला बघा. So GST payable is equal to what? Output tax minus input tax credit. याला म्हणतात input tax credit. So this deduction of input tax is called as input tax credit. In short, while paying taxes to the government, each trader in trading chain subtract the tax paid at the time of the purchase from the tax collected at the time of sale and pays the remaining tax. Okay. Now, आता आपण प्रॅक्टिस सेट 4.2 करणार आहोत. 4.2 करण्याच्या आधी जसं आपण 4.1 मध्ये बघितलं होते काय काय गोष्टी इम्पॉर्टंट आहेत, तशा इथे पण काय काय गोष्टी इम्पॉर्टंट आहेत.
की तुम्हाला SGST आणि CGST दोघं सेम असतात हे माहिती पाहिजे. Taxable value is without SGST, CGST, like where CGST and SGST are to be calculated. Amount to be paid by a consumer is what? Taxable value plus SGST plus CGST. And GST payable is what? Output tax minus ITC. Easy. Now let's go to the 4.2 now. आता हा आहे 4.2. 4.2 मध्ये मला वाटतं की 7 क्वेश्चन्स वगैरे असतील आणि आपण 7च्या 7 क्वेश्चन्स आता काय बघणार आहोत. ओके, सी. सो द क्वेश्चन काय? फर्स्ट क्वेश्चन आहे चेतना स्टोअर. ओके, सो द क्वेश्चन फर्स्ट इज व्हाट? चेतना स्टोअर paid total GST of 1,05,100 at the time of purchase. चेतना स्टोर ने टोटल जीएसटी पे केलाय किती? 1,05,000 रुपये at the time of purchase. See, remember this is what? At the time of purchase. So at the time of purchase म्हणजे काय? इनपुट टॅक्स, म्हणजे इनपुट टॅक्स आहे हा. ओके, रिमेंबर. And collected GST of rupees 1,22,500 at the time of sale. See, at the time of sale, right? Collected म्हणजे जमा केला. So this is your output tax. 1,22,500 is what? Output tax, and 1,05,000 is what? Input tax. And they have given some period like 1st of July 2017 to 31st of July 2017. Find the GST payable by the Chetna store. हे खूप इझी आहे, राईट? जीएसटी पेएबल म्हणजे काय? आउटपुट टॅक्स मायनस इनपुट टॅक्स. आउटपुट टॅक्स म्हणजे हा आणि इनपुट टॅक्स म्हणजे हा. फक्त काय करायचं आपल्याला? मायनस करायचं आहे, काहीच नाही करायचं दुसरं. ओके, सो solution is what? This. So it is easy. Correct. So tax collected at the time of sale is this, right? 1,22,500. And tax collected at the time of purchase is what? 1,05,000. He collected no go by actually. This should be what? Tax spent or tax given at the time of purchase, right? And now we know the formula. GST payable is what? Tax collected at the time of sale minus tax collected at the time of purchase. Correct. So this is basically going to give what? 1,22,500 minus 1,05,000. That will be what? 22,000. So GST payable by Chetna store is what? 22,000. Easy. फक्त काय करायचं होतं? मायनस, राईट? पण फॉर्म्युला हा महत्वाचा आहे. दिस इज द फॉर्म्युला विच यू नीड टू बेसिकली बी sure. You need to know it. Right. Now let's look at the next question. Second question is Najma is proprietor of a firm. एक फर्म आहे जी नजमा चालवते. दॅट इज रजिस्टर्ड अंडर जीएसटी. तो जीएसटीच्या अंडर रजिस्टर्ड आहे, म्हणजे काय? त्याला जीएसटीचा नंबर दिलेला आहे. सो सी हॅज पेड अ जीएसटी ऑफ रुपीज 12,500 ऑन अ परचेस. बघा इथं काय सांगितलंय की जीएसटी पे केली तिने किती? 12,500. पण केव्हा? परचेसच्या वेळेस. म्हणजे काय? तिचा हा इन्कम इनपुट टॅक्स आला. इनपुट टॅक्स इज वॉट? 12,500. अँड कलेक्टेड 14,750 ऑन सेल. म्हणजे 14,750 हा सेलच्या वेळेस तिने जमा केलेला आहे. सो व्हॉट इज द अमाऊंट ऑफ आयटीसी टू बी क्लेम्ड? मग आयटीसी किती क्लेम करता येईल तिला? आयटीसी म्हणजेच काय की आपण आधी जो तिने भरलेला असतो इनपुट टॅक्स, दॅट इज आयटीसी. करेक्ट. मग आयटीसी इझी आहे. आयटीसी 12,500 तो ती क्लेम करू शकते. करेक्ट. दॅट्स व्हॉट इट इज. नाव what is the amount of GST payable? Amount of GST payable will be what? So it is like 14,750 minus 12,500. Correct. Let's see now. So solution. See, it's very easy, right? So tax collected at the time of purchase is 12,500. Correct. Now tax. So that's why amount of ITC to be claimed by Najma is what? 12,500. पहिल्याचं आन्सर झालं आयटीसीचं. करेक्ट. नाव टॅक्स कलेक्टेड ॲट द टाइम ऑफ सेल. सेल करताना किती घेतला? 14,750. आणि विकत घेताना किती दिला होता? 12,500. सो जस्ट सबस्ट्रॅक्ट इट. दॅट विल बी युअर जीएसटी पेएबल. करेक्ट.
So GST payable is equal to tax collected at the time of sale minus tax collected at the time of purchase. So tax collected at the time of sale is what? 14,750 minus tax collected at the time of purchase is what? 12,500. फक्त मायनस केलेली आहे, दुसरं काहीच नाही. 2 मार्काला एक्झाम्पल येऊ शकतात. So actual GST payable is what? 2,250 rupees by Najma, right? Now let's look at the next question, third question. So third question is Amir Enterprise purchased the chocolate sauce bottles. Amir Enterprise नावाची जी फर्म आहे, राईट, त्यांनी चॉकलेट सॉस बॉटल्स विकत घेतल्या. ओके, चॉकलेट सॉस बॉटल्स विकत घेतल्या अँड पेड जीएसटी ऑफ 3,800. म्हणजे त्यांनी जीएसटी पे केला 3,800चा. म्हणजे अमीर अमीर एंटरप्राइज यांचा इनपुट टॅक्स काय झाला? 3,800. रिमेंबर, हे तुम्हाला लिहिता यायला पाहिजे, मांडता यायला पाहिजे. ही सोल्ड दोज बोटल्स टू अकबारी ब्रॉस. अकबारी ब्रॉस म्हणून जो व्यक्ती आहे, त्या व्यक्तीला त्याने काय केला? ही गोष्ट सेल आउट केली. आणि ज्यावेळेस सेल आउट केली तेव्हा त्याने कलेक्ट केला जीएसटी 4,100. बघा, आमिरने ज्या वेळेस विकत घेतली वस्तू तेव्हा त्याने 3,800चा जीएसटी पे केला. म्हणजे आमिर एंटरप्राइजेसचा इनपुट टॅक्स आता 3,800 आणि त्याने जेव्हा अकबारी ब्रॉसला विकली तेव्हा 4,100. म्हणजे आमिर एंटरप्राइजचा इनपुट टॅक्स आला 3,800 आणि आउटपुट टॅक्स आला 4,100 अमित एंटरप्राइज साठी. परंतु अकबारी ब्रॉस साठी 4,100 काय आहे? इनपुट टॅक्स आहे. नाव त्याच्या पुढे काय म्हणतायत? सो मयंक फूड कॉर्नर परचेस्ड दिस बॉटल्स फ्रॉम अकबारी ब्रॉस. आता अमित एंटरप्राइजने अकबारी ब्रॉसला विकत दिलं. अकबारी ब्रॉसने आता मयंक फूड कॉर्नरला दिलं. मयंक फूड कॉर्नरने ते घेतल्यावर त्याच्यावर जीएसटी पे केला 4,500. म्हणजेच आता बघा, इथे 3 फिगर आहेत, करेक्ट. सो द फर्स्ट इज लाईक 3,800, करेक्ट. सो 3,800. हा कोणी? अमित, अमीर, यस, अमीर एंटरप्राइज, करेक्ट. आणि अमीर एंटरप्राइजने जो विकला तो विकला 4,100 ला. 4,100, करेक्ट. म्हणजे याचा अमीर एंटरप्राइजचा हा झाला इनपुट टॅक्स आणि हा झाला आउटपुट टॅक्स, करेक्ट. म्हणजे आमिर किती जीएसटी पे करणार आहे? जीएसटी पेएबल बाय आमिर इज व्हॉट? 300 रुपीज, करेक्ट. कारण 3,800 त्याने ऑलरेडी पे केलेत, मग ते डबल का पे करायचे, राईट. त्याच्या पुढे ह्या व्यक्तीने जो घेतला होता, राईट, ह्या व्यक्तीने मयंकला विकला. कितीला विकला? मयंकला. सो व्हेन आय से मयंक, it is actually sold out at there is something wrong. Yeah, it is actually sold out at 4,500, right? Now let's see at every stage, प्रत्येक स्टेजला किती जीएसटी पे करावा लागला and how much was CGST and SGST. So solution is this. See, it's very easy. So go step by step. इथे तीन entities involved आहेत. Amir Enterprise आहे, correct. So we have Amir Enterprise, then we have Akbari Bros, then we have Mayank, correct. But Mayankचं जे आहे, maybe Mayank will not be having anything to pay to government directly. मयंक जे जीएसटी पे करणार आहे ते जाणार आहे अकबारी बॉसला, राईट.
मग टॅक्स कलेक्टेड बाय अमित एंटरप्राइज ऍट द टाइम ऑफ परचेस, राईट, इट इज व्हॉट 3800, म्हणजे त्याचा इनपुट टॅक्स आला. सिमिलरली टॅक्स कलेक्टेड बाय अमीर एंटरप्राइज ऍट द टाइम ऑफ सेल, सेल करताना त्याला किती मिळाला 4100. म्हणजेच अमीर एंटरप्राइज किती जीएसटी पे करणार आहे 4100 मायनस 3800, करेक्ट. सो दॅट इज 300 रुपीज फक्त. So GST payable by Amar Enterprise equal to what? Tax collected at the time of sale minus tax collected at the time of purchase. So that is 4100 minus 3800. That is equal to what? 3. Done. So this was the first thing की Amir Enterpriseच्या स्टेजला 300 रुपये टॅक्स पे करावा लागला. So out of 300 they are asking for what is CGST and SGST. So CGST and SGST काय असतात? GST च्या हाफ. So 300 च्या हाफ किती येईल? 150 rupees and 150 rupees. So CGST payable by Amar Enterprise is equal to SGST payable by Amir Enterprise. What? 300 by 2 is equal to 150 rupees. Right? So पहिल्या स्टेजला आपण जीएसटी पेएबल पण काढला आणि सीजीएसटी एसजीएसटी पण काढला. करेक्ट. नाव अकबारी ब्रॉसने काय केलंय की तो विकला आता पुढे. मग अकबारी ब्रॉसने आपण अकबारी ब्रॉससाठी पण काय इनपुट टॅक्स काढू. मग अकबारी ब्रॉसने जेव्हा अमीरकडनं विकत घेतले तेव्हा त्याने कितीला विकत घेतले 4100ला. सॉरी. सो बेसिकली अकबारी ब्रॉस पेड 4100 एज अ जीएसटी. फक्त जीएसटी 41 रुपये 4100 रुपये पे केलेली. मग अकबारी बॉसने ते जेव्हा ते सेल केले, त्याने सेल केले मयंकला 4500ला. आता मला सांगा तुम्ही 4500ला सेल केले म्हणजे काय? 4000. So GST 4500 is the GST which basically Akbari Bros got from Mayank. So this is going to be the output tax for Akbari Bros and this is going to be a input tax for the Akbari Bros. But tax payable by Akbari Bros किती येईल? 4500 minus 4100. So that will be what? 400 rupees. Correct. So GST payable by Akbari Bros is what? At the tax collected at the time of sale and minus tax collected at the time of purchase. So 4500 minus 4100. Correct. That is 400. So CGST payable by Akbari Bros is equal to what? SGST payable Akbari Bros is what? Total GST च्या half. Total GST 400 होतं, 400 by 2. So जे दोन स्टेज होत्या की अमीर एंटरप्राइज ने किती जीएसटी पे करायला पाहिजे आणि अकबारी ब्रॉसने किती जीएसटी पे करायला पाहिजे. That's how they have given it. Right. So at the Amir Enterprise, the total GST payable is 300, whereas CGST and SGST both are 150. The total GST payable by Akbari Bros is what? 400 rupees, whereas CGST and SGST is what? 200 each. Right. Now, this was the third example. Now, let's go to the fourth example. Fourth example आहे की मलिक गॅज एजन्सी चंदीगड युनियन टेरिटरी. आता बघा जसं स्टेट आहे ना तसं अशा काही छोट्या युनियन टेरिटरी म्हणजे आपण त्याला असं म्हणू शकतो की एक असं छोटं राज्यासारखंच असतं. इट इज नॉट बेसिकली कॉल्ड एज अ स्टेट. सो आणि अशा ठिकाणी इन्स्टिट्यूट ऑफ SGST काय लागतो? युनियन टेरिटरी गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स लागतो, UTGST. त्यामुळे UTGST आणि SGST ला घाबरून जाऊ नका. किंवा जरी दोघं नावं वेगवेगळी असली तरी ते एकमेकांना ऑर असतात. जिथे UTGST असतो तिथे SGST नसतो, जिथे SGST असतो तिथे UTGST नसतो. ओके. आता बघा. सो मलिक गॅस एजन्सी purchased some gas cylinders for industrial use for 24,500. मग मलिक गॅस एजन्सीने काही गॅस सिलेंडर्स खरेदी केले 24,500ला. राईट. म्हणजे काय? मलिक गॅस एजन्सीचा असा हा इनपुट
याच्यावरती जो टॅक्स लागेल तो इनपुट टॅक्स क्रेडिट असेल. याच्यावरती जो टॅक्स लागेल तो, हा, रिमेंबर. अँड सोल्ड देम टू द लोकल कस्टमर्स ॲट 26,500. आणि लोकल कस्टमर जे आहेत त्यांना 26,500ला विकलं. म्हणजे आउटपुट टॅक्स कशावर निघेल, याच्यावरचा असेल आउटपुट टॅक्स. इनपुट टॅक्स कॅल्क्युलेट करताना 24,500, आउटपुट टॅक्स कॅल्क्युलेट करताना 26,500. फाईन द जीएसटी टू बी पेड ॲट द रेट ऑफ 5%. 5% आपल्याला जीएसटी पे करायची असेल तर किती पे करावी लागेल? हेन्स फाईन CGST and UTGST to be paid for this transaction. मग त्यासाठी जीएसटी, सेंट्रल जीएसटी आणि UTGST हे किती पे करावं लागतील या ट्रान्झॅक्शन साठी, हे ते विचारतात. सो इट्स व्हेरी इझी थिंग. आपल्याला दिलंय मलिक गॅस एजन्सी, त्यांनी काही गॅस सिलेंडर्स 24,500ला विकत घेतले 5% जीएसटी वर, म्हणजे 24,500 वरती 5% जीएसटी लागेल. त्यानंतर त्यांनी ते लोकल कस्टमर्सला 26,500ला विकले. त्याच्यावरती पण कस्टमर किती देईल, त्याला 5% टॅक्स देईल, जीएसटी देईल. आणि मग ऑलरेडी त्याने जो टॅक्स भरलाय तो कस्टमर दिलेल्या टॅक्स मधून मायनस करून वरची जी रक्कम उरली ती रक्कम कोणाला जाईल, सरकारला जाईल. राईट. सो दे आर आस्किंग अस टू फाइंड द UTGST अँड CGST. पण त्यांनी हिंट पण दिली, फॉर युनियन टेरिटरीज ही देअर is UTGST instead of SGST. ओके. नाव त्याचं सोल्युशन काय? इझी आहे. मग सगळ्यात आधी आपण काय करू, आधी इनपुट टॅक्स काढू. इनपुट टॅक्स म्हणजे काय, टॅक्स पेड ॲट द टाइम ऑफ परचेस, म्हणजे 5% ऑफ 24,500. 5%. 5% म्हणजे किती, 5/100 इंटू 24,500. झिरो गेला, झिरो गेला, झिरो गेला, झिरो गेला, 245 इंटू 5, दॅट इज 1,225. हा झाला इनपुट टॅक्स, राईट, फॉर मलिक गॅस एजन्सी. आउटपुट टॅक्स किती येईल, टॅक्स पेड ॲट द टाइम ऑफ सेल. सेल त्यांनी केले 26,500ला, त्याच्यावरती 5% काय, जीएसटी. सो 5% ऑफ 26,500. सो 5/100 इंटू 26,500. झिरो कॅन्सल, झिरो कॅन्सल, राईट. सो 5 इंटू 265, दॅट विल गिव्ह यू 1,325. 1,325. आता आपल्याला माहिती आहे जीएसटी पेएबल म्हणजे किती, आपल्याला त्यांनी सांगितलं फाइंड द जीएसटी टू बी पेड इन दिस ट्रान्झॅक्शन. सो जीएसटी पेएबल म्हणजे काय, आउटपुट टॅक्स मायनस इनपुट टॅक्स. आउटपुट आहे 1,325, दॅट इज 1,325, अँड इनपुट टॅक्स आहे 1,225. सो 1,325 minus 1,225 is 100. Correct. So that's why the GST payable by Malik Gas Agencies was 100 rupees. आता म्हणता की CGST आणि UTGST ऑब्विस जो टॅक्स पे करतोय आपण त्याच्या हाफ असेल. सो टॅक्स पे केला जातोय 100 रुपीज. 100च्या हाफ किती आला, 50. So central government will get 50 rupees tax, whereas the union territory government will basically get 50 rupees. Right, GST. That was the fourth. पाचवा क्वेश्चन आहे, Mrs. Beauty Products paid 18% GST on cosmetics worth 6,000 and sold to a customer for 10,000. आता मिसेस ब्युटी प्रोडक्ट्स म्हणून एक कंपनी आहे, राईट. त्या कंपनीने काय केलं, 18% जीएसटी पे करून कॉस्मेटिक्स घेतली 6,000 रुपयाची, 6,000. आणि ती 6,000ला जी घेतली ती पुढे विकताना कस्टमरला तिने 10,000ला विकली, राईट. सो व्हॉट आर द अमाऊंट ऑफ CGST आणि SGST शोन इन द टॅक्स इनवॉइस इश्यूड. पण टॅक्स इनवॉइस कोण देईल इथे, मिसेस ब्युटी प्रोडक्ट्स. कोणाला देते, कस्टमरला. मग कस्टमर त्याच्यावर किती पे करणार आहे, 18%. मग कितीला विकलं तिने, 10,000ला. मग 10,000ला 18% म्हणजे CGST काय, 9%. SGST काय, 9%. मग 10,000 टू 9% म्हणजे 900. SGST काय आली, 900. सो 10,900, 900. दॅट इज वॉट, 11,800च्या आसपास कुठेतरी आन्सर यायला पाहिजे. सो सोल्युशन बघा, 1800, सॉरी. सो जीएसटी इन द टॅक्स इनवॉइस काय असेल, 18% येईल. 18% कशाच्या, ज्या किमतीला ते प्रोडक्ट्स विकले गेले ते. सो 10,000चा 18%.
So that basically gives 18 by 100 into 10,000. 0 0 cancel. So 18 into 100, 1800 रुपीज ऍक्च्युअली टॅक्स पे केला गेला. पण इनव्हॉइस मध्ये आपण डायरेक्ट जीएसटी लिहित नाही. इनव्हॉइस मध्ये आपण काय लिहितो, सीजीएसटी वेगळा लिहितो, एसजीएसटी वेगळा लिहितो किंवा सीजीएसटी वेगळा लिहितो, यूटीजीएसटी वेगळा लिहितो. मग सीजीएसटी आणि एचजीएसटी म्हणजे काय, टोटल जीएसटीच्या हाफ, 1800च्या हाफ, 900. करेक्ट. So GST in the tax invoice as well as SGST in the tax invoice will be what? 1800 upon 2 is equal to what? 900 rupees. Thus, the amount of GST in the tax invoice is what? 900 rupees. CGST and SGST will also be 900 rupees, right? This is what the fifth question is. Now, what is the sixth question? आता सिक्स्थ क्वेश्चन जे म्हणतात ते प्रिपेअर अ बिझनेस टू कन्झ्युमर टॅक्स इनवाइस. बिझनेस टू कन्झ्युमरची टॅक्स इनवाइस प्रिपेअर करायची आहे. आता बघा, बिझनेस टू बिझनेस नाहीये, कन्झ्युमर म्हणजे काय किंवा कस्टमर म्हणजे काय, शेवटी एंड कस्टमरला ज्याचा बिझनेस आहे तो तो व्यक्ती विकतोय काहीतरी, लेट्स से मोबाईल, बॅटरी आणि हेडफोन. दे वॉन्ट अस टू क्रिएट द इनवॉइस. आपल्याला एक इनवॉइस म्हणजे बिल जनरेट करायचं. त्या बिलवरती काय असलं पाहिजे, नेम ऑफ द सप्लायर, ऍड्रेस असला पाहिजे त्याचा, स्टेट, डेट, इनव्हॉइसचा नंबर काय आहे, जीएसटी आहे, जीएसटी काय आहे, राईट. या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहिजेत. मग त्यांनी आपल्याला काहीतरी थोडस एक्झाम्पल दिलं. लेट्स से सप्लायरचं नाव काय असेल, मिसेस वगैरे असं काही नाही, एम एस समथिंग. ऍड्रेस असेल त्याचा काहीतरी, स्टेट असेल, डेट असेल, असं काहीतरी, इनव्हॉइस नंबर असेल, जीएसटी आय नंबर असेल, किंवा आणि काय काय विकत घेतलंय पण त्यांनी. इनव्हॉइस बनवायचं, पण इनव्हॉइस कशाचं बनवायचं आपल्याला. त्यांनी मोबाईल बॅटरी विकत घेतली. मोबाईल बॅटरी विकत घेतलीये, एक पीस घेतलाय आणि मोबाईल बॅटरीची एका पीसची किंमत किती आहे, 200. त्याच्यावर रेट ऑफ जीएसटी किती पे करायचा आहे, 12% रुपीज, राईट. मग 12% ऑफ 200, दॅट विल बी 24 रुपीज. करेक्ट. नाव त्याचा HSN कोड काय, 8507. कारण HSN आणि सॅक हे दोन कोड असतात. सर्व्हिससाठी सॅक असतो आणि याच्यासाठी HSN असतो. दुसरी गोष्ट घेतली हेडफोन. हेडफोनचा पण एकच पीस घेतलाय. हेडफोनच्या प्रत्येक पीसची प्राइस आहे 750 रुपीज. रेट किती आहे जीएसटीचा, 18%. मग सो 18% ऑफ 750. पण हा जो जीएसटी आहे 12%, याला डिवाइड केलं जातं हाफ हाफ मध्ये, सीजीएसटी आणि एसजीएसटी. याला 18% ला सुद्धा काय करावं लागणार आहे, डिवाइड होईल. सीजीएसटी अँड एसजीएसटी 99%. मग चला आपण आता इनवॉइस बघूया. सी, मी एक्सेल मध्ये तयार करायचा प्रयत्न केलाय. सो इट्स बेसिकली इझी. वरती असं काहीतरी नाव येईल, तुम्हाला पाहिजे त्या प्रकारची टॅक्स इनवॉइस रेडी करा. असं कंपल्सरी नाही की असंच काहीतरी लिहायला पाहिजे. सो टॅक्स इनवॉइस ऑफ गुड्स अँड परचेस, हे कोणाकडनं घेतलं म्हणजे ते सप्लायरचं नाव, साई कृपा मोबाईल स्टोअर. त्याच्यानंतर ऍड्रेस, हडपसर पुणे महाराष्ट्र 28. स्टेट महाराष्ट्र, करेक्ट. डेट ऑफ इनवॉइस 27th of November 2022. Then invoice number is what, 124. नंतर जीएसटी आहे. जीएसटी नंबर आपल्याला माहिती आहे, 15 अंकी नंबर असतो, कुठला तरी एक नंबर टाकायचा. देन व्हॉट दे आर आस्किंग, आपण दोन गोष्टी विकत घेतल्यात, बॅटरी आणि हेडफोन. मग सिरियल नंबर काय, 1 आणि 2. HSN कोड दोघांचे 8507 8518. सो 8507 8518 ऍक्च्युली हा 15 झाला. ओके. नेम ऑफ द प्रोडक्ट, मोबाईल बॅटरी आणि हेडफोन. मोबाईल बॅटरीचा रेट आहे 200 रुपीज, हेडफोनचा रेट आहे 750 रुपीज इथे दिलाय. क्वांटिटी किती घेतली आहे, एक पीस. सो क्वांटिटी इज 1 1. नाव टॅक्सेबल अमाऊंट किती झाली, मग टॅक्सेबल अमाऊंट इज 200 आणि 750. म्हणजे टोटल टॅक्सेबल अमाऊंट किती आली, 950. मग आता सेंट्रल गव्हर्नमेंटचा जीएसटी, एसजीएसटी अँड सीजीएसटी अँड एसजीएसटी मग कसा कॅल्क्युलेट होतो. मोबाईल बॅटरीवरती 12% जीएसटी असल्यामुळे सीजीएसटी 6%, एसजीएसटी 6%, आणि 200च्या 6% इज वॉट, 12 रुपीज. तसंच इकडे पण 6% किती, 12 रुपीज. आपण दोन याच्यात डिवाइड करतो जीएसटीला नेहमी. इकडे 9%, इकडे पण 9%. 750च्या 9% इज वॉट, 67.50 रुपीज. 67.50 रुपीज, करेक्ट. सो टोटल किती झाली, 885. बघा,
हेडफोन ऍक्च्युली 750 आहे, पण त्याचे ते टॅक्स वगैरे पकडून आपल्याला कितीला गेला तो 885 म्हणजे 885 रुपीजला. सिमिलरली मोबाईल बॅटरीज ऑफ 200 रुपीज जेव्हा ती विकली, राईट, त्याच्यावरती टॅक्स पकडून त्याची व्हॅल्यू काय आली 224. सो दिस इज हाऊ यू कॅन जस्ट प्रिपेअर द इनवॉइस. इट इज नॉट दॅट हार्ड. नाउ द सेव्हन्थ क्वेश्चन. दे आर सेइंग प्रिपेअर अ बिझनेस टू बिझनेस टॅक्स इनवॉइस. आता बिझनेस टू बिझनेस आहे, ओके. म्हणजेच काय की एक तर मॅन्युफॅक्चरर होलसेलरला विकतोय किंवा होलसेलर रिटेलरला विकतोय, पण ऍक्च्युली एंड कस्टमर अजूनपर्यंत घेत नाहीये, कारण जो घेणार आहे तो पण कोणाला विकणार आहे. करेक्ट. मग त्यामुळे त्याला म्हटलंय बी टू बी टॅक्स इनवॉइस. ऍज पर द डिटेल्स गिवन बिलो, नेम ऑफ द सप्लायर म्हणजे जो विकतोय त्याचा ऍड्रेस, त्याचा डेट एक्स्ट्रा, राईट. नंतर सप्लायरचं तेच नेम, ऍड्रेस, डेट, जीएसटी, इनवॉइस नंबर, डेट. रिसिप्टंट म्हणजे कोणाला विकतोय त्याचे पण डिटेल लागतात, ओके. त्याचा पण जीएसटी नंबर वगैरे लागतो. सो त्याचं नाव काय आहे, ऍड्रेस, स्टेट आणि जीएसटी नंबर. आता नेमक्या कोणत्या गोष्टी विकल्या, राईट, सप्लायरने कोणत्या गोष्टी विकल्या रिसिपंटला. त्यांनी पेन्सिल बॉक्सेस विकले 100, राईट. 100 पेन्सिल बॉक्सेस विकले, ज्याचा HSN कोड आहे 3924, रेट आहे 20 रुपीज पर बॉक्स. हा, आणि 100 बॉक्स घेतलेत, सो टोटल काय 2000 होतील. आणि जीएसटी आहे 12%, म्हणजे सीजीएसटी 6% आणि एसजीएसटी 6%. जिगजॉग पझल्स किती घेतले आहेत 50, आणि त्याचा HSN कोड आहे 9503. रेट आहे प्रत्येक जिगजॉग पझलचा 100 रुपीज, जीएसटी जो 12%. करेक्ट, दोघांमध्ये. आता याचं आपल्याला डिव्हाइस बनवायचं, मागे बनवलं तसंच बनवायचंय, फक्त याच्यात रिसिपंटच्या म्हणजे जो घेतोय त्याचे डिटेल्स एक्स्ट्रा आहेत बघा. मग सेम केलंय मी बघा इथे, टॅक्स इनवॉइस ऑफ गुड्स परचेस. सप्लायर आहे ओम साई बुक स्टोर, एबीसी चौक, पुणे 05 महाराष्ट्र, त्याचा जीएसटी नंबर. देन जो घेतोय, विकत घेतोय, फॅन्सी स्टेशनरी स्टोर, त्याने तो हा पण विकायलाच घेतोय, राईट. इज अ रिटेलर, चाळीसगाव जलगाव महाराष्ट्र 424107, आणि जीएसटी आहे त्याचा नंबर. डेट, कोणत्या डेटला हे इनवॉइस क्रिएट झालंय आणि त्या इनवॉइसचा नंबर. ते सिरियल नंबर, HSN कोड, दिस इज HSN, ओके. नेम ऑफ द आयटम काय घेतलंय, रेट, क्वांटिटी, टॅक्सेबल अमाऊंट, CGST किती आहे, SGST किती आहे, त्याचा रेट किती, ऍक्च्युअल व्हॅल्यू किती लागली, रेट किती, ऍक्च्युअल व्हॅल्यू किती लागली, आणि टोटल फायनली किती लागली. सो वेन यू से सिरियल नंबर 1, HSN कोड दिला त्यांनी 3924. पेन्सिल बॉक्सेस घेतलेत, एकाचा रेट आहे 20 रुपीज, पण क्वांटिटी घेताना आपण घेतले 100 पेन्सिल बॉक्सेस, मग एकाचे 20 तर 100 चे किती 2000. त्याच्यावर 6% काय आला, सेंट्रल जीएसटी, दॅट इज वॉट 2000च्या 6% 120. तसंच इकडे पण किती आला 6%, सो सेम 120 अगेन. आणि टोटल प्राइस काय झाली मग, हे 2000, 120, 120, 2240. तसंच नेक्स्ट आयटम जो आहे त्याचा SSN कोड आहे, HSN कोड आहे 9503. त्या जिगजॉग पझल, एक पझल 100 रुपीजला आहे, टोटल पझल्स रिटेलरने विकत घेतलाय 50. सो त्याची ऍक्च्युअल व्हॅल्यू काय झाली 15 सॉरी 15 दॅट इज 5000. करेक्ट. नाव टोटल टॅक्सेबल अमाऊंट काय झाली, वरची 2000 आणि नंतरची 5000, दॅट इज वॉट 7000. आता याच्यावरती जीएसटी पण तोच आहे 6%, 6%. सो 300, 6% अगेन 300, सो 300, 300, 600 and 500, 5000, 5600. आणि टोटल जी अमाऊंट झाली मग 2240, 5600, याची ऍडिशन आली 7840. ओके, इझी, दॅट्स हाऊ इट वॉज. हार्ड नाही येत एक्झाम्पल, फक्त तुम्हाला ते समजून घेणं आणि त्याची मांडणी करणं खूप महत्वाचं आहे. सो दॅट्स ऑल आय हॅड इट फ्रॉम दिस व्हिडिओ. पुढच्या व्हिडिओत आपण
फायनान्शियल प्लॅनिंगचा पुढचा पार्ट बघणार आहोत. त्याच्यातून 4.3 कव्हर करूया. सो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि दुसऱ्या विद्यार्थ्यांसोबत सुद्धा शेअर करा. ओके, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना त्यांच्या परीक्षेच्या काळात या गोष्टीची मदत होईल किंवा त्यांचे कन्सेप्ट क्लिअर होतील. करेक्ट. सो प्लीज डू नॉट फॉरगेट टू लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. I wish you happy learning with the gravity tech. Thank you. Bye.